नमस्कार मंडळी, सरिकास किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते। तर बघा किती छान तर्री आली आहे ना माशांच्या भाजीला। तर आता तुम्हाला वाटलं असेल यात खूप सारं वाटण वापरलं असेल, पण तसं अजिबात नाही आहे। आजच्या या रेसिपीचं खास वैशिष्ट्य म्हणजे हेच आहे की आपण यात कांदा आणि खोबरं या दोन्ही गोष्टी वापरलेल्या अजिबात नाही आहे। तरीही हा रस्सा इतका दाटसर आणि चविष्ट कसा झालेला आहे हे आपण बघूया। कांदा भाजायचं टेन्शन ना खोबरं भाजायची कटकट, फक्त 10 ते 15 मिनिटात तयार होणारी ही रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा। तर मी इथे मासे पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। त्यानंतर त्यांना हळद, मीठ आणि लिंबू हे लावून ठेवलेलं होतं। चला त्यानंतर मसाला बनवून घेऊ। तर मी इथे घेतलेला आहे लसूण, आलं, लाल मिरची पावडर 1.5 चमचा टाकून घेतलेला आहे। त्यानंतर लागणार आहे हळद, अर्धापेक्षा कमी घेतलेली आहे। त्यानंतर जिरं, तर छोटे चमचे 2 ते टाकून घेतलेले आहे। त्यानंतर लागणार आहे हा माशांचा मसाला आहे। त्यानंतर हा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, दोघं 1-1 चमचा घेतला आहे। धना पावडर टाकून घेते 1.5 चमचा। त्यानंतर हा थोडा काळा मसाला घेतलेला आहे। तर आता हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे। तर बघा हे अशा पद्धतीने फिरवायचं। यात थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण थोडासा पातळ, अगदी पातळ पण नाही, पण त्याला थोडंसं घट्ट बनवून घ्यायचं आहे मसाल्याला। तर पाणी टाकून परत याला हलकं एकदा फिरवून घ्यायचं आहे। तर बघा या अशा पद्धतीने मसाला तयार करून घ्यायचा आहे। तर आता हा मसाला तयार झालेला आहे। तर मी त्याला एका वाटीमध्ये आता काढून घेते। बघा कुठलाही कांद्याचा, खोबऱ्याचा, कशाचाही वापर केलेला पण नाहीये। तर मी ते कढईत तेल टाकून घेते। मी 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे। जर तुम्हाला तर्री तेल आवडत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने तेल घाला, जर नसेल आवडत तर कमी घाला। तर हा मसाला छान तळून घ्यायचा आहे। मिक्स करून झालाय, त्याला अगदी 1 मिनिट झाकून ठेवते। आता मी त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते पुन्हा। तर बघू शकतात मसाला छान तळून झालेला आहे, त्याला छान तेलही सुटलेलं आहे। तर यात काय करायचं आहे, थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे। तर मी त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून त्यातलाही मसाला व्यवस्थित काढून घेतलेला आहे। तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि काय करायचं, आता ही ग्रेव्ही थोडी घट्ट व्हायला पाहिजे, म्हणून याला आता आपल्याला पुन्हा झाकायचं आहे। पण अगदी थोडंच पाणी टाकूनच हे करायचं, जास्त पाणी अजिबात नाही टाकायचं। तर पुन्हा 1 मिनिट झाकलंय, आता 1 मिनिट झालेला आहे। तर तुम्ही बघू शकतात की ही ग्रेव्हीला किती छान तेल सुटलेलं आहे। त्यानंतर ग्रेव्ही सुद्धा ती घट्ट झालेली आहे आणि ते मसाले सुद्धा छान शिजलेले आहे। मसाले छान शिजले की ग्रेव्ही पण दाटसर तयार होते, घट्ट तयार होते। तर बघा आता ग्रेव्ही झालेली आहे तयार, छान तेलही सुटले, तर्री आलेली आहे। आता यात मी अजून थोडं पाणी टाकून घेते। जेवढी मला ग्रेव्ही बनवायची आहे, जेवढी म्हणजे साधारण 1 ग्लास पाणीच टाका, तरच ती खायला पण छान चव देईल। तर मी 1 ग्लास पाणी येईल एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे। तर बघा आता त्याला छान उकळी येते। तर आता मी त्यात मासे टाकून घेते आहे। तर आता हे मासे टाकून झाल्यानंतर हळूवारपणे व्यवस्थित
मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मासे टाकल्याने ग्रेव्ही आपोआप वर आलेली आहे, त्यामुळे ते कळतंय किती पाणी टाकायचं. मासे शिजायला हवे एवढं पाणी टाकायचं, म्हणजे मासे सगळे ग्रेव्हीमध्ये राहतील तेवढं. तर चवीनुसार मीठ टाकून घ्या. तर आता पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आता याला छान उकळ येऊ द्यायची आहे. जोपर्यंत मासे शिजता आहेत तोपर्यंत यावर मी आता छान अशी कोथिंबीर टाकून घेते. यावर तुम्ही कसुरी मेथी घातली तरी चालेल. तर बघा भाजीला आता छान उकळ येते. तर बघा कुठलंही वाटण न तयार करता, मसाल्याची कटकट नाही, काही नाही, फक्त आलं आणि लसूण आणि जे आपले बेसिक मसाले असतात तेवढा वापर करूनच छान मसाल्याची माशांची भाजी बनवलेली आहे. तर तुम्हाला ही बिना कांदा आणि खोबऱ्याची फिश करी तुम्ही बघितलीत तर कोणतीही कटकट न करता आपण किती छान तर्रीदार रस्सा तयार केलेला आहे. छान घट्ट ग्रेव्ही अशी त्याची तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा साध्या सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.